आहा हा, बघतानाच किती छान वाटतंय की नाही। गरम गरम आणि वेगळ्या पद्धतीने तयार केलेलं बांगड्याचं कालवण। ज्या लोकांना बांगडा अजिबात आवडत नसेल अशा लोकांना हा रस्सा नक्कीच आवडेल। नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे चविष्ट पदार्थ। मी आहे सोनल आणि आज आपण बघणार आहोत बांगड्याचं कालवण। पण त्याआधी तुम्ही जर का माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझी सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत येतील। इथे मी बांगडा स्वच्छ धुवून घेतला होता, त्याला मी मीठ आणि तिखट लावून ठेवून दिला आहे आणि बाकीची साहित्याचे प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते। आता वेळ वाया न घालवता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया। सर्वात प्रथम आपण वाटणाची तयारी करूया। इथे मी सुकं खोबरं किसून ते भाजून घेतलं आहे। त्यानंतर यामध्ये मी कोथिंबीर घेत आहे। लसणाच्या इथे मी 10 ते 12 पाकळ्या घेतल्या आहे। 4 मी तिखट मिरची आणि लहानसा अद्रकाचा तुकडा घेतला आहे। त्यानंतर यामध्ये मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला घेत आहे। मसाल्यांमध्ये मी इथे हळद, धने पावडर, लाल तिखट आणि काश्मीरी पावडर यांचा वापर करत आहे। जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण जास्त देखील करू शकता आणि थोडंसं चवीनुसार मीठ। मिठाचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं आहे कारण आपल्याला नंतरला देखील मीठ घालायचं आहे। आणि आता हे आपण वाटून घ्यायचं आहे। बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे। इथे कढई मी गरम करण्यासाठी ठेवली आहे। त्यामध्ये आता मी तेल घातल्यानंतर इथे मी टोमॅटो घेत आहे। टोमॅटो इथे मी एक मोठा वापरला आहे। कढीपत्त्याचे 5 ते 6 पानं इथे मी वापरत आहे आणि हे सर्व आपण परतवून घेऊया। आपले टोमॅटो हलके शिजल्यानंतर आपण यामध्ये कोकम घालणार आहोत। कोकम तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे करू शकता, पण कोकमामुळे आपल्या या रस्स्याला टेस्ट येणार आहे। त्यानंतर आपण जे तयार करून घेतलेलं वाटण होतं ते वाटण आपण यामध्ये घालून ते परतवून घेणार आहोत। वाटण परतवत असताना आपण यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाहीये। आपण हे तेलामध्येच परतवून घ्यायचं आहे। वाटण परतवून घेण्यासाठी आपल्याला साधारण 5 ते 7 मिनिटं लागणार आहेत। त्यानंतर तुम्ही बघू शकता ह्याला साईडून हळूहळू तेल सुटत आहे, तरी देखील आपण हे परतवून घ्यायचं आहे। आता आपण यामध्ये पाणी घालून हे थोडंसं वाढवून घेऊया। तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त देखील करू शकता। ते पाण्याचा वापर थोडा जास्त करत आहे कारण की जेव्हा आपल्या कालवणाला उकळी येईल ते आपलं कालवण थोडंसं कमी होईल, त्यासाठी पाण्याचा थोडासा जास्त वापर इथे मी करत आहे। आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालून ते पुन्हा एकदा परतवून घेऊ। जसं की तुम्ही पाहत आहात आपल्या कालवणाला उकळी येत आहे। साधारण 5 मिनिटं आपण ह्याची उकळी किंवा कड काढून घ्यायचा आहे। दुसरी टिप अशी आहे, कोणतीही मच्छी असू द्या पण त्याची खरी चव ही कालवणामध्ये असते। जर का तुम्ही जास्त वेळ कालवण किंवा रस्सा उकळू द्याल तर त्या गोष्टीला तेवढीच जास्त टेस्ट येणार आहे। कारण एकदा आपण जर या कालवणामध्ये मच्छी घेतली तर ती जास्त वेळ शिजल्यानंतर ती मच्छी तुटू शकते किंवा फुटू शकते, त्यासाठी आपण कालवण थोडं जास्त इथेच शिजवून घ्यायचं आहे। आपलं कालवण हलकंसं आटलं आहे। आता यामध्ये आपण एक एक मच्छी सोडूया। हलक्या हलक्या हाताने आपण हे परतवून घेऊया। आपली मच्छी तुटणार किंवा फुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे। मच्छी शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, साधारण एक 5 ते 7 मिनिटं लागतात। बऱ्याच वेळा काय होतं मंडळी की आपल्या घरामध्ये किंवा नातेवाईकांमध्ये फारशा लोकांना कालवणातली मच्छी आवडत नाही किंवा ते कालवणातली मच्छी किंवा कालवण खायला खूप कंटाळा करतात। पण जर का तुम्ही अशा पद्धतीमध्ये ही मच्छी किंवा हे कालवण जर तुम्ही बनवलात तर त्या लोकांना नक्कीच आवडेल। तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा। तर अशा प्रकारे आपलं बांगड्याचं कालवण किंवा बांगड्याचा रस्सा इथे तयार झाला आहे। गरम गरम एकदम छान असा हा रस्सा।
हा रस्सा तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत देखील खाऊ शकतात। अशाच वेगवेगळ्या पद्धतीने तयार केलेली काही रेसिपीज आणि असे पदार्थ मी घेऊन येत असते, त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा। आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसह। तोपर्यंत पाहत रहा चविष्ट पदार्थ।